ए कोणी रेकॉर्ड तोडल्यान कोणाचा विघ्नेश मामा आता आपण किती लोकांचे बनवतो 50-60 तर नमस्कार मित्रांनो सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आणि मित्रांनो आज असं श्रेयसचा वाढदिवस आणि आम्ही आता जातो मालवणात पाव आणू कारण पावभाजी करूची असा रात्री तर मी असं आहे आणि भाऊ आहे शबाबाई तर चला आधी आपले पार्सल द्यायचे असतात कुरिअरमध्ये ते पार्सल द्यायचे कुरिअरवाल्याजवळ आणि त्याच्यानंतर येताना पाव आणायचे असतात पावाची ऑर्डर दिलेली आहे सगळीजण येतात त्याच्यात वाडीतले सगळ्यांका बोलवलेलं तर चला आज पावभाजी वगैरे बनवतो बेत तर चला आधी जाऊया पार्सलला देऊ आणि मग येताना पाव घेऊन यायचे आणि रात्री श्रेयसचा बड्डे चला तरी बघा हे आपले असतात पार्सल हे असा घाटकोपर नाशिक परत या पाडारू विरार आणि एक अलिबाग चला आता ही आपण घेऊन जाऊया इकडे काम चालू असा हे बघा जोरदार आणि आपल्यासोबत आज भाई आता पार्सलला घेऊन जाऊ चला निघाया आम्ही येऊन पोचलो योग्य पाव शिलोय बघा ते पार्सल आता ठेवलं आता ते रजिस्टर करतील ब्लॅक पावती देतील मग वायच्यासाठी येलो पाऊस ना वायच आणि पाठी गावतं तर थांबायचं लागणार कोट घालू कंटाळो आपल्या मी आता येलो यांच्याजवळ पाव घेऊसाठी यांच्याजवळचे पाव ना एकदम मस्त असतात आणि आपली ऑर्डर अजून येऊची आहे ना ऑर्डर आमची आपली 300 पावाची ऑर्डर असं इकडे थांबलो ती घेतलं की डायरेक्ट घरी फक्त पाऊस येऊन दे नको नाही तर पावाचा सगळा पीठ होईल काय रे भाई चालत बघूया कधी येतात ते पाव घेऊन येलो घराकडे हे बघा एका बाजूक या काम चालू आहे आणि एका बाजूक भाजी पावचं काम मामा बनवतो आज पावभाजी एकदम स्पेशल पाव आता आम्ही घेऊन येलो इकडे काम करतो सगळेजण स्पेशल पावभाजी ना गे है भारी काय तर आणल्यात मका नारळ विचारता मोबाईल घेऊन बसलेलो याचा वाढदिवस आज आणि मोबाईल घेऊन बसलो शाळेतून इले नाही रे बाबू मग नाहीतर काय फोडणी घालू घेतल्या कांदो भाजू पावभाजी इकडे अजून मिक्सर लावताचा मामा आता आपण किती लोकांचे बनवतो 50-60 70 होतं म्हणजे वाढतील पाव 300 आणलं आम्ही बघूया आणि मामा ऑर्डरही घेता म्हणजे जर जवळपासचे कोण असतात मामाचा नंबर देत आहे जेवणाचं काही असला तरी मामा ऑर्डर घेता मामाचा कॅटरस हा समर्थ कॅटरस तर मामाक नक्की कॉन्टॅक्ट करा आणि मामा फेमस हा बुला मामा म्हणून समर्थक शिकवता जेवण बनव हो आता सगळे मसाले चिकन मसाला पावभाजी मसाला त्याच्यात घालूचे असतात असो असो लांब रावण कायता घाल नाही तर तकडे जाशील ते गॅसात पडशील हुळकेगिरी करू नको
बरेच मसाले घाल. तर चला आपली आता पावभाजी तयार होती ती. आणि इकडे यूट्यूबर आलेत, लकी कांबळी मालवणीला आहेत. आणि या आदिराज फूडच्या मालकीन बुडबुड घागरी बुडकर स्टोरी माहिती का? नाही सांग. त्या टोपाच्या बाजूला बसले सगळे. मी नाही खाल्ली, मी खाल्ली बुडबुड. हा, आणि इकडे वहिनी इलिया आणि गौरव, अजून बाकीचे येऊचे असत. चला तर सगळेजण आता इले असत. आणि आता आपण केक कापून घेऊया. आपण केक कापून घेऊया. चला. आचार्यांचा सगळा झाला रे, दाखव. चला इकडे. हा, अरे हा सुतार इले होत, खरवत घेऊन नाही. अरे असले कसले मेस्त्री कोयतं नाही, खरवत लागता. समर्थ इलो आणि बनव खास मित्र फ्रेश बनवायला लेट येता आली. केक एका केक कापी सर तार नाही. जण इली असत. हा, पंखो बंद करूया. गरम होता लागे, पंखो बंद केला. हा, ठरवून ठेवा काय काय घ्यायचं आता, ठरवून ठेव. हे काय काय घ्यायचं आता ठरवून ठेव. बाहेरतून गणपती बघतो. भाऊ भाऊ हस मेला वाईट, हस हस वाईट. हो हो ओके. हा, बजेट नाही रे बेंजोचा. बेंजोचा बजेट नाही आमच्याकडे. आता काही ते सगळेजण ऑप्शन करून घेतात. चल सर ज्योत्ना घे. आतमध्ये मेरे तो लढतो ना आरोळा. असं राहू. सगळे मित्र येते. काय घे मोबाईलवर पाहिजे सर, कोणतो होतो. ह्या काय गावला रे का. होय मग हॅपी बर्थडे. सागरे सागर आतमध्ये यावा. नाही तो आतमध्ये दिसा कोयस मेले. हा ती काय हाफ पॅन्ट आज चांगला तुका. असून दे थांब, असून दे असून दे बाई, असून दे असून दे काय नाही. नाही हय साईडला ठेव. शैले ये रे. आणि एकटो चिलसो तुका बायल करून दिलो हो ना मग. हे बाई हे आहे ना, ते तुझं गिफ्ट आहे. देऊन टाक, फक्त देऊन टाक, मग प्रश्नच नाही.
चल बस जरा नाही प्लीज म्हणून जरा कोणा सांगतो हा आहे का ना आताची गडी नको आताची घडी काय शाळेत बसला काय नाही. हे कॅडबरे खूप इलेले होतात उद्या फेरी मार दोन दिवस सुट्टी आहे शाळेत चला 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 हा बाय निघतोच सांगान गेलो ते का उद्या बघूया काय ता हा सुट्टी आहे दोन नाही तकडे दोघ जण तकडे असतात ते एक हल्ली रूम घेतले नाही तकडे भाड्यान काय झालं पंखो लावायच गरम होता नाही बती जायचं तर आता सगळेजण इले ज्येष्ठ नागरिक आले बाजूला वा दोन ज्येष्ठ नागरिक बाबा इले सगळे होते काय बाबा आमचे बाबा पण हे बाबा दोन आता काय अरे मला हस तरी वाय काय भूक लागली आहे की का बाबा बघू दे काढते ते हा चल चल हॅपी बर्थडे टू यू अरे मम्मी काय राहू दे केक खाणारी हॅपी बर्थडे टू यू असले काय नाही झाला तर या साईडला तो पाता उघडून केक ते वाटे करतात वहिनी वाईट केक खाऊन बघ कसं बघ तरी खाऊन टेस्ट बघूया तरी आपण केक मागवलो आपल्या हळदीतूनच रावल्यांकडून खाली नंबर देत आहे जर हवं असत ना तर नक्की मागवा एक खाऊन बघ ना टेस्ट बो जस्ट ना कोणतरी बघा तू बघ घे ताच सांगतोय ती का खा तू चांगलं आहे ना मग मी ऐकलं आहे ती केक चांगलं असतं चांगलं तर मी खाली त्यांचा नंबर देतो आहे त्याला नक्की कॉन्टॅक्ट करा कोणी खाऊन बघ केक बस घे खाली इकडे आता आम्ही पावभाजी बनवलो ए माका माझा बंडल बघ बघ जेवण झालं ना एक एक तू मेले एकटोय ना तुका बायको करून दिलं आम्ही ना तिका घेऊन यायचा ना होय आजच बरं येईल तुमच्याकडे कोणतरी चालू आहे व्हिडिओ काय जेवण झालं ना सगळ्यांकडनं एक एक किलो बनवून घे हां बरं तर इकडे आता वाढूक घेतो
तर हे कशी आ तुम्ही याला बरी जा म्हणतलो हे पण्या बरी आ पावभाजी बाबू बरी आ ना नक्की अधिराज कशी आहे टेस्ट आधी ह्याची टेस्ट कशी आहे ती सांग मग देतो तुला वर हा देतो थांब भाई बरोबर झाली मस्त मामा एक नंबर ना हा हा बरी झाली ना ही लोक सगळी इकडे बसतात हे बरी झाली आहे ना नक्की केक केक कसो हा तू चांगलंच म्हणतलो केक कसो नाही पिशवी देते ह्याच्या वहिनीची हे कोणी रेकॉर्ड तोडल्या कोणाचा विघ्नेश बघितलं हा मोठे उठले तरी छोट्या जोर लावून वाढती भूक वाढती मुगा ती तो संपवणार गॅरंटी आपल्या मध्ये एकाला नावच ठेवलं 12 पाव 12 12 हा हे 9 8 9 इझी हा बघलं ते काय डोक्यात चालता बघ पैता हे किती 12 पाव 4 पाव हे आमच्याकडतो हा 12 पाव येऊ त्यांनी अजून खाले नसते पण त्याचा पेंदे वय होते म्हणजे काय इस्ल्याक बोलव कोय पेंदे स्पेशल पार्टी आहे रे जेव्हा रे महिला मंडळ जेव बसली कशी झाली अगे वहिनी भाजी पाव भाजी वहिनी कशी झाली तू एक मोठी शेफ तू सांगा कोय कशी झाली ती बरोबर ना एवढा मोठा रेस्टॉरंट चालवतस मग ही कशी झाली गो हिव रेस्टॉरंट चालवतं ती बहीण ना माझी हां तर आता अजित वगैरे इथे अजित कशी झाली आहे हां मामान केल्या ना सागरान काय मगाशी खाल्या ना हां सागराची दुसरी टाईम नाही आताच गेलो निघतोच खाऊन गेलो आज म्हणजे गाडी चालवू जमाग नको म्हणून खाऊन गेलो ना बघले हां पाव खा भरपूर कशी केल्या ना मामान भारी मस्त मस्त कोण आहे मी ना खाल्यानच नाही सगळा काय झाला सगळे जेवून गेले आता मालकीन जेवता मालकीने विचारूया कसं झालं मामान कशी केलं ना पावभाजी नक्की उगाच मस्त म्हणून सांगा ना बरी झाली आहे ना बरी झाली म्हणता म्हणजे खरोखर बरी झाली असते चला तर मित्रांनो अशा प्रकारे श्रेयसचा बड्डे पार पडलो आणि आम्ही पावभाजी केलेला ती पण छान झाली तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा चला बाय बाय गुड नाईट